नमस्कार, अस्मिताज किचन मध्ये तुमचं मनापासून स्वागत। आज आपण भेंडी मसाल्याची रेसिपी बघणार आहोत, चला तर मग बघूयात। यासाठी आपल्याला लागणार आहेत 250 ग्रॅम भेंडी। मी स्वच्छ धुवून कापून आतमध्ये त्याला काप दिलेला आहे, म्हणजे ह्यामध्ये आपल्याला मसाला भरता येईल। त्यासाठी लागणार आहे मसाला, शेंगदाण्याचा कूट। शेंगदाणे छान भाजून मी दळून घेतलेले आहेत। गरम मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धन्याची पावडर आणि 1 चमचा आला लसूण घालून बनवलेली पेस्ट, 1 चमचा जिरे आणि चवीसाठी कोथिंबीर। चला तर मग बघूयात। आता मी हे सगळे मसाले एकत्र करून घेणार आहे। सर्वप्रथम मी घेतली आल्या लसूणची पेस्ट, मी शेंगदाण्याच्या कुटात मिक्स करते आहे। नंतर गरम मसाला, हळद, मीठ, मिरची पूड आणि नंतर धना पूड, हे सगळं जिन्नस मी एकत्र छान कालवून घेणार आहे। तुम्हाला जर बाइंडिंग पाहिजे असेल मसाल्याची तर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा तेलही घालू शकतो। एक चमचा तेल मी टाकणार आहे त्याच्यात। आता मसाला छान मिक्स झालेला आहे। आता आपण एक एक भेंडी घेऊन त्याच्यात मसाला भरणार आहोत। एक एक भेंडी आपण आता आतमध्ये भरणार आहोत। अशा प्रकारे सर्व भेंडी आपल्याला भरून घ्यायच्या आहेत। अशा प्रकारे सर्व भेंडी माझ्या छान मसाल्यात भरून झालेल्या आहेत। सर्वप्रथम भेंडी मसाल्यासाठी आता आपण 1 चमचा मी तेल घेतलेलं आहे। नंतर जिरं घालते आहे 1 चमचा, आणि त्यात मी आता भरलेल्या भेंड्या ह्या घालणार आहे। गॅस कमीवर ठेवायचा, म्हणजे भेंडी जळणार नाही। आणि आता हे सर्व भेंडी ह्या आपल्याला चाळायच्या आहेत, नाहीतर ते गळायची शक्यता असते खाली। आता मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवते आहे कढईवर, म्हणजे भेंडी थोड्या शिजून
छान नरम होतील. भेंडी आता मी झाकण बाहेर काढलेलं आहे. आता बघूयात आपण, एक 5 मिनिट झाले आहे झाकण ठेवून. भेंडीने थोडंसं हलवून ठेवलं वर खाली, नाही तर त्या खाली जळायची शक्यता असते. भेंडी छान नरम झालेली आहे, सॉफ्ट. एक 10 मिनिटे अजून झाकण न झाकता गॅस चालू ठेवूयात आणि भेंडीला छान शिजू देऊयात थोडी. इथे आपला भेंडी मसाला रेडी आहे. तुम्ही बघू शकता भेंडी अगदी छान क्रिस्पी झालेल्या आहेत. तुम्ही हा भेंडी चपातीसोबत किंवा फुलक्यांसोबत ही गरम गरम खाऊ शकतात. तुम्हाला जर ही माझी भेंडी मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर माझं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. माझं रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.